विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विशिष्ट मापाच्या कोणांची त्रिकोणमितीय गुणोत्तरे कशी काढायची हे शिकणार आहोत। यासाठी तुम्हाला मी एक छोटीशी युक्ती सांगणार आहे की जी तुम्ही वापरली तर हे साइन कॉस आणि टॅन गुणोत्तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकणार आहात। त्यासाठी इथे मी एक हा चौकोन बनवला आहे, त्यामध्ये 0° 30° 45° 60° आणि 90° असे कोणांची मापे लिहिली आहे। तर हे उत्तर साइन कॉस आणि टॅन ह्यांची मापे काढण्यासाठी आपण काय करणार आहोत। सर्वात आधी पहिल्या कॉलममध्ये संख्या लिहिल्या आहेत 0, 1, 2, 3, 4 पर्यंत संख्या मी लिहून क्रमवार लिहिल्या आहेत। दुसऱ्या कॉलममध्ये मी काय केलं आहे, या प्रत्येक संख्येला 4 भागलं आहे, 0/4, 1/4, 2/4, 3/4 आणि 4/4। तिसऱ्या कॉलममध्ये हा जो भागाकार केला आहे ह्याचं संक्षिप्त रूप इथं लिहिलं आहे, 0, 1/4, 1/2, 3/4 आणि 1। आता साईन 0° 30° 45° 60° आणि 90° ह्याच्या किमती काढायचं असेल तर या सर्वांचं वर्गमूळ आपण इथे लिहिणार आहोत, 0, 1/2, 1/√2, 3/2 आणि 1। ह्या साईन 0° 30° 45° 60° आणि 90° किमती आपल्याला इथे मिळाल्या आहेत। यावरून कॉस्टच्या किमती लिहायला काय करायचंय, फक्त ह्या जे उत्तर आलेत हे सर्व उलट क्रमाने आपण इथे लिहिणार आहोत, 1√3/2, 1√2, 1/2 आणि 0। ह्या झाल्या कॉस 0° 30° 45° 60° आणि 90° किमती। साईन आणि कॉसच्या किमती मिळाल्या, ह्या दोघांचा जर भागाकार केला तर आपल्याला टॅनच्या सर्व किमती मिळणार आहेत। टॅन 0° किंमत मिळाली 0, टॅन 30° किंमत मिळाली, या दोघांचा भागाकार 1√3, ह्या दोघांचा भागाकार 1, ह्या दोघांचा भागाकार 3√, आणि ह्या दोघांचा भागाकार ठरवता येत नाही। अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या पद्धतीने ह्या साईन कॉस आणि टॅनच्या किमती काढल्या आहेत। सर्वांनी अशा पद्धतीने हा टेबल आपल्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि ह्यावरील आधारित प्रश्न वहीमध्ये सोडवायचे आहेत।